तर अशा या अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. तर या अक्षर ब्रह्मयोग याच्यामध्ये खूप त्या नावामध्येच खूप दडलेलं आहे आणि मग त्याच्यामध्येच खूप प्रश्न पडलेले आहेत अर्जुनाला. थोडस आधी जाऊन आणि याचे प्रश्न हे 7व्या अध्यायामध्ये कुठेतरी दडलेले आहेत. म्हणजे अर्जुनाला जसं मी प्रत्येक दिवशी सांगते की हे सगळे अध्याय एकमेकांना जोडलेले आहेत. जसं आपण पहिल्या दुसऱ्या अध्यायापासून बघतोय आणि मी जशी उजळणी थोडी करते की आपण जसं बुद्धियोग, सांख्ययोग, कर्मयोग, कर्मसन्यास योग, ज्ञानयोग, ध्यानयोग आणि त्याच्यानंतर आपण काल शिकलेलो आहोत तो ज्ञान विज्ञान योग, की त्याचं कशा प्रकारे आणि भगवंतांनी कशा प्रकारे स्वतःचं ऐश्वर्य सांगितलेलं आहे. आणि मी कुठे तुम्हाला भेटेन, की मी तुम्हाला पाण्याच्या रसामध्ये भगवंत असतील, की पाण्याच्या चवीमध्ये भगवंत आहेत, पृथ्वीच्या सुगंधामध्ये भगवंत आहेत, बलवंतांच्या बलामध्ये भगवंत आहेत, तर बुद्धिमान लोकांच्या बुद्धीमध्ये भगवंत आहेत. अशा प्रकारे भगवंतांनी स्वतःचं ऐश्वर्य स्वतःच्या मुखकमलातून सांगितलेलं आहे, की कशा प्रकारे आणि मग पुढे जाऊन की कशा प्रकारचे 4 लोक भगवंतांना जाणू शकत नाहीत, कधीही त्या भक्तीच्या मार्गावरती येऊ शकत नाहीत आणि मग कुठल्या प्रकारचे 4 लोक हे भगवंतांच्या भक्तीमध्ये येऊ शकतात. आणि मग जे नराधम, मूर्ख आणि ज्यांना अज्ञानी लोक जे अंधकारामध्ये आहेत, तामसी वृत्तीने भरलेले जे आसुरी, जसं मी म्हटलं की पुढे जाऊन आपण दैवासुर विभाग योग बघणार आहोत 16वा, त्याच्यामध्ये ही आसुरी रोग आणि त्याचा विपर्यास, त्याचा परिणिती काय होते आणि अशा प्रकारे ही आसुरी भावना की ती कधीही या मार्गावरती येऊ शकत नाही, भक्तीच्या मार्गावरती. आणि मग जे 4 प्रकारचे लोक जे अर्थार्थी, या ज्ञानी लोक आणि जिज्ञासू लोक. आणि मग अशा प्रकारे हे लोक जरी कुठल्याही एका ध्येयाने किंवा जरी धन मिळवायचं आहे किंवा स्वतःला संकटातून सोडवून घ्यायचं आहे आणि कुठेतरी ज्ञानाची प्राप्ती करायची आहे, कुठेतरी जिज्ञासा आहे की भगवंतांना, जे कारणांचं कारण भगवंत आहेत त्यांना जाणून घेऊन त्यांची जी जिज्ञासा आहे त्याबद्दलची, जशी आपण उदाहरणं बघितली की द्रौपदी संकटामध्ये असताना भगवंतांची आराधना करते आणि फक्त भगवंतच तिला वाचवू शकतात. त्याचप्रमाणे ध्रुव महाराज ज्यांनी अर्थार्जनासाठी की मला धन हवंय, राज्य हवंय, की मला वडिलांच्या मांडीवरून उतरून दिलं सावत्र आईने आणि मग त्यांची आई त्यांना कृष्णाच्या शोधामध्ये जायला सांगते, जिथे त्यांना नारद दीक्षा देतात, नारद त्यांना सांगतात आणि त्यांना मंत्र देतात आणि त्या प्रकारे तू कृष्णाला कसा भेटशील आणि मग तप करतात, घोर तप करतात अरण्यामध्ये. आणि एवढेच ते 5 वर्षाचे ध्रुव महाराज, परंतु त्यांना भगवंत भेटल्यानंतर भगवंतांपुढे कुठलंही काही नकोय, सगळं फिकय, मला काहीही नकोय आता, मला फक्त एक अढळ स्थान. मग भगवंत त्यांना ध्रुव लोक देतात आणि जिथे त्यांचं अढळ पद आहे. अशा प्रकारे या परमतत्वाची प्राप्ती करण्यासाठी हे लोक, मग जिज्ञासू लोक जे मी शुकदेव मुनींचं सांगितलं, परीक्षित महाराज ज्यांना फक्त 7 दिवस दिलेले होते, त्यांनी फक्त एका जिज्ञासेने की काय आहे आणि कशा प्रकारे मी या 7 दिवसांचं काय ज्ञान घेऊ, आणि मग ती जिज्ञासा त्यांची ती पणाला लागली होती. अशा प्रकारे या परमतत्वाची जाणून घेण्यासाठी हे सर्व लोक त्या मार्गावरती आहेत. आणि मग तेच कुठेतरी या दैवी सत्याला आणि या दैवी ज्ञानाला, या दिव्य ज्ञानाला कुठेतरी प्राप्त करू शकतात आणि त्यांना सर्वश्रेष्ठ योगी म्हटलेलं आहे. जसं आपण म्हटलं की ज्ञान योगामध्ये योगी हा आतून संन्यासी, मग ते फलगू वैराग्य नको आहे, ते युक्त वैराग्य हवंय, जे कृष्ण भावना भावित कर्म करणारं, फळ ज्यांना फळाची इच्छा नाहीये, असं हे निष्काम कर्म हवं आहे. कारण की फलगू वैराग्य कुठेतरी धोका निर्माण करत असतं. कितीही तुम्ही स्वतःसाठी, अगदी मला या आध्यात्मिक मार्गावर यायचं आहे आणि कुठलेही अडथळे नको म्हणून मी या भौतिक बंधनांना टाळून देतो आहे, परंतु ते कुठेतरी पूर्णत्वाला जात नाही आणि मग ते कुठेतरी डळमळीत राहतं आणि त्या डळमळीत गोष्टीमुळे ते कुठेतरी पुन्हा या भौतिक चक्रामध्ये अडकू शकतं. परंतु तरीही भगवंतांनी सांगितलंय की अर्जुनाने असे प्रश्न विचारल्यानंतर 6व्या अध्यायामध्ये की अशा लोकांचं मग काय होतं आणि अशी लोक काय करू शकतात. तर अशी लोकांना सुद्धा श्रीमंत घरात जन्म मिळतात, ज्यांना ज्ञानी लोकात जन्म मिळतात, ज्यांना भगवद्गीतेमध्ये जे आहे अशा कुटुंबामध्ये ज्यांचा जन्म होतो, म्हणजे त्यांचं कुठेतरी पुण्यफल त्यांना या मार्गावरती आणतं आणि ते त्यांच्या पुण्य मार्गाला आणि त्या मार्गावरती पुन्हा येऊ शकतात. अशा प्रकारे यांचं कुठेही नुकसान होत नाही असं भगवंतांनी सांगितलंय. आणि मग या 7व्या अध्यायामध्ये आपण काल
तर शेवटी शेवटी बघितलेलं आहे की कशा प्रकारे आणि मग हे ज्ञानी जिज्ञासू लोक आणि मग कुठल्या प्रकारे हे युक्त वैराग्य तयार करतात, युक्त वैराग्य जाणतात. आणि मग म्हणूनच पूर्णपणे मतपरायण झालेले जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक आणि सर्व यज्ञांचा अधिष्ठाता म्हणून भगवंत म्हणून जाणतात, हे मृत्यू समय सुद्धा मला जाणू शकतात. इथे कुठेतरी आपण शेवट केलेला आहे. आणि हे जे वाक्य आहे, मृत्यू समय मला जाणू शकतात, हेच पुढे जाऊन आज 8व्या अध्यायामध्ये आपल्याला सांगताय की मग या मरणा यातना आणि जेव्हा शरीर सोडण्याच्या क्षणी सुद्धा भगवंताला कोण जाणू शकतं, कोण स्मरू शकतं आणि कशा प्रकारे स्मरू शकता, हे 8व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि मग या 7व्या अध्यायातल्या 2 श्लोकांमध्ये हे प्रश्न पडलेले आहेत. तर हे 7वे अध्याय असे आहेत, श्लोक असे आहेत. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नं मध्यात्मं कर्म चाखिलम्. आणि 7.30 आहे. साधिभूताधिदैवं मां साधियज्ञं च ये विदुः प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्त चेतसः. आता हे प्रश्न भगवंतांना पडलेले आहे, प्रश्न अर्जुनाला पडलेले आहे. हे 2 श्लोक ऐकल्यानंतर अर्जुनाने विचारले, हरे कृष्ण माताजी. अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाळ कर्म काय आहे, हे भौतिक सृष्टी काय आहे आणि देवता कोण आहेत, कृपया मला हे समजून सांगा. हे मधुसूदना, यज्ञाचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असे हे 8 प्रश्न अर्जुनाला पडलेले आहेत की ब्रह्म म्हणजे काय आहे. मग या श्लोकांमधून पुढे की अर्जुनाला हे जे काही कुठलंही कन्फ्युजन आहे किंवा कुठलेही हे जे त्याला कुठेतरी तो सगळ्या ज्ञानाने जसं कुठेतरी काय म्हणतो ना आपण, कुठेतरी हे झाला की संभ्रमित झाला तो, आणि तो त्याचा संभ्रम दूर करण्यासाठी मग भगवंताने की जिथे कर्मयोग जास्त श्रेष्ठ आहे, की जिथे मी फळाची अपेक्षा करू नको, की मी निष्काम कर्म करू. आणि मग या निष्काम कर्माला भगवंताने की तू त्याग करू नकोस कशाचा, आणि तू फक्त तुझं कर्म कर आणि ते कर्म मला अर्पण कर. आणि म्हणून या निष्काम कर्मयोगाला भगवंतांनी श्रेष्ठत्व दिले. तशाच प्रकारे अर्जुनाला हे प्रश्न पुढे पडतायत की मग ब्रह्म म्हणजे काय आहे, आत्मा म्हणजे काय. जसं आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं की शरीर नाही आहोत, आत्मा आहोत. मग हा आत्मा काय आहे आणि हे जाणून घ्यायचंय. सकाम कर्म काय आहे, भौतिक सृष्टी काय आहे, देवता कोण आहे आणि या यज्ञांचा अधिपती कोण आहे, या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समय तुम्हाला कसे जाणू शकतात. अशा प्रकारे या 8 प्रश्नांची उत्तरं भगवंतांनी दिलेली आहेत, या श्लोकामधून दिलेली आहेत. 8.1 श्लोक आपण वाचणार आहे मी तुमच्यासाठी इथून. श्री भगवानुवाच अक्षरं ब्रह्म परं स्वभावोऽध्यात्ममुच्यते भूतभावोद्भवकरो विसर्गः कर्म संज्ञितः. भगवंत म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटलेले आहे आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. आता हे ब्रह्म म्हणजे की भगवंत सांगता आहेत की हा जीव जो आहे, हा जीव याचा स्वभाव आहे आणि हा जीव हाच ब्रह्म आहे. हा अविनाशी जिवंत अस्तित्व म्हणजे हे ब्रह्म आहे. कारण या ब्रह्माचा स्वभाव भौतिक जगामध्ये कसा असतो आणि आध्यात्मिक जगामध्ये कसा असतो, आणि मग भौतिक जगामध्ये तो त्याचा स्वभाव का कुठेतरी अधिष्ठ जाणवायला आणि कुठेतरी गाजवण्यासाठी काहीतरी कर्म करत असतो, आणि मग ते सकाम कर्म, भौतिक शरीराकडे नेणारी क्रिया, ते सकाम कर्म. हा जीव जे क्रिया करत असतो, जे कर्म त्या गोष्टींसाठी करत असतो, ते सकाम कर्म. परंतु शरीराचा नियंत्रक, जो जीवाचा नित्य स्वभाव अध्यात्म, जो आत्मा आणि जो या आध्यात्मिक जगामधला स्वभाव आहे जीवाचा, तो आहे हे अध्यात्म. हे अध्यात्म म्हणजे कुठेतरी मूळ जीव हा आत्मा आहे की ज्याचा स्वभाव अध्यात्म आहे, परंतु ते जसं ब्रह्म जीव आहे तसं परब्रह्म भगवंत आहे. जसा आत्मा हा जीवाचं नियंत्रक आणि ह्याला
जीवाचा काय म्हणतो ना आपण, की जसं ड्रायव्हर म्हटले आपण, की ह्याचं नियंत्रण करणारा आत्मा, तसं भगवंत हे परमात्मा आहे. जसं आपलं शरीर आणि आपला आत्मा हा वेगळा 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 आहे, आणि म्हणूनच या शारीरिक क्रिया ज्या घडतात, या सगळ्या क्रिया आहेत, या कर्म किंवा काम फलदायी क्रियाकलाप जे असतात ते सकाम कर्म, जे आपण कर्मांच्या प्रकारामध्ये शिकलेलो आहोत. सकाम कर्म, निष्काम कर्म, अकर्म आणि विकर्म. विकर्म जे नेहमी वाईट गोष्टींनाच, की जे नियमाच्या विरुद्ध जाऊन केलं जातं, ते विकर्म. आणि जे सकाम कर्म, जे फळांचा आधार घेऊन आणि फळांची अपेक्षा ठेवून केलं जातं, ते सकाम कर्म. जो भौतिक जगामध्ये हा जीव जे करतो आहे, हे सकाम कर्म, जे काही क्रियाकलाप केले जात आहेत, परंतु हेच जेव्हा कृष्ण भावनेने आणि त्या आध्यात्मिक जगात केले जातात, ते अध्यात्म हा स्वभावही त्या जीवाचा स्वभाव आहे. आणि मग या भौतिक निसर्गाला अधिभूत म्हटलेलं आहे. या अधिभूतामध्ये, या प्राकृतीमध्ये हा जीव आहे, त्याला अधिभूत म्हटलेलं आहे. आणि मग या विराट रूप, ज्यामध्ये सर्व देवदेवतांचा समावेश, की हे जे ब्रह्मांड आहे, आणि अधिदैव सर्वोच्च देवता जे आहेत, जे त्यांना म्हटलेलं आहे अधिदैव. आणि मग या सगळ्यांचा यज्ञ ज्यांना अर्पण केला जातो, पुरुषोत्तम भगवंत, या सगळ्यांचा यज्ञांचा अधिष्ठाता म्हणजेच अधियज्ञ हा परमात्मा आहे, भगवंत आहे. अशा प्रकारे भगवंतांनी असं निरूपण आणि भगवंत समजावून सांगतायत अर्जुनाला. आणि मग हा अधियज्ञ कुठे राहतो? हा परमात्मा आपल्या हृदयामध्ये वसतो. हा परमात्मा याचा अंश आहोत. आत्मा या परमात्म्याचा अंश आहे. जीव हा आत्म्याचा, ब्रह्म हे परब्रह्माचा अंश आहे. पण म्हणून ब्रह्म हे परब्रह्म नाही. वेदांमध्ये हेच क्लिअर केलेलं आहे. आणि मायावाद किंवा अज्ञानामध्ये लोकांनी, की हे सगळं ब्रह्म म्हणजेच सगळे जीव आहेत, आणि मग यांच्यापासूनच सगळं आहे, आणि कुठलंही परब्रह्माचा लवलेश किंवा परब्रह्माचं तिथे अस्तित्व नाहीये. हे जे मायावादी आणि हे अज्ञानात बोलणारे आहेत, हे ब्रह्म म्हणजेच परब्रह्म जेव्हा म्हणतात आणि त्यांचं अस्तित्व त्यांना एकरूप करतात, ते अत्यंत चुकीचं आहे. वेदांच्या आधारे आणि शास्त्राच्या माहितीने हे सिद्ध केलेलं आहे, की आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, परंतु तो एकत्र नाही, तो एकजीव नाही, तो एकरूप नाही, तो वेगळा आहे. त्याचं अस्तित्व वेगळं आहे. आपलं जे आपण लिव्हिंग एंटिटी, जीव हा वेगळा आहे, आणि म्हणून त्याचं अस्तित्व आहे, आणि म्हणूनच परमात्मा त्याच्यापेक्षा वेगळा आहे, आणि म्हणूनच तो या भौतिक जगामध्ये अडकलेला आहे, आणि कुठेतरी स्वतःचं नियंत्रण विसरतोय, कुठेतरी त्या भौतिक बंधनांमध्ये अडकतोय. तो जर तसाच असता, तर मग तो परमात्म्यासारखाच असता. मग या सगळ्या जगात बंधनात नसता, परंतु या भौतिक, मग याचे त्रैगुण आले, आणि मग त्या त्रैगुणांचा प्रभाव कशा प्रकारे आहे त्याच्यावर, अशा प्रकारे हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. आणि मग त्या अधिभूतामध्ये, या कुठेतरी प्राकृतीमध्ये तो सगळा अडकलेला आहे. आणि मग या परमात्म्याला जिथे वसतोय हा परमात्मा, त्याला आपण बघतोय की नाही, हे पुढे खूप सुंदर एक आकृती आहे, की ह्या आत्म्याच्या बाजूलाच परमात्मा आहे. परमात्मा आपल्या हृदयामध्ये, जसं मी सांगितलं, देवकी माता वसुदेवाच्या हृदयामध्ये, देवकी मातेच्या हृदयामध्ये अवतरले परब्रह्म, परमात्मा होते, आणि मग त्यांनी त्यांच्या पोटी जन्म तसा नंतर घेतलेला आहे. असे हे परमात्मा, हे चार भुजाधारी परमात्मा, हे सर्वांच्या हृदयामध्ये वसलेले आहेत. जसं आपण बघतो, की एखादा ब्राह्मण जो उच्च शिक्षित आहे, तो सर्वांना सम दृष्टीने बघतो, कारण तो सगळ्यांमध्ये परमात्मा बघतो. त्याच्या शरीरात, त्याच्या हृदयात परमात्मा आहे. तसं पशु पक्षी सगळ्या या जीवांच्या हृदयामध्ये परमात्मा आहे. मनुष्य 84 लक्ष योनींमधून जन्म घेतो, परंतु परब्रह्म घेत नाही, परमात्मा घेत नाही, आत्मा घेतो. आत्मा या 84 योनीमधून जन्म घेतो. म्हणून आत्मा हा परमात्म्यापेक्षा वेगळा आहे, आणि आपलं शरीर आणि आपला आत्मा हा वेगळा आहे. परमात्म्याचं सगळं अध्यात्म, परमात्म्याचं हे आध्यात्मिक जग आहे, आणि तिथे परमात्म्याचं आत्मा आणि शरीर हे वेगळं नाहीये. तो कुठल्याही मायेच्या नियंत्रणाखाली नाहीये. त्यांनी या प्राकृतीची सगळ्याचा अधिष्ठाता तो आहे, सगळ्याची उत्पत्ती आणि प्रलय करणारा देखील तोच आहे, परंतु त्याचा याच्यावरती कुठलाही प्रभाव नाहीये. तो या सगळ्यापासून विरक्त आहे, अकर्ता आहे. आणि म्हणून भगवंत पुढे, की मृत्यूच्या वेळी कृष्णाचे स्मरण कसे करावे, मग कशा प्रकारे मग फक्त मी रिटायर झाले आता 60-65 वर्ष, आता मी भगवद्गीता वाचायला घेतो, आणि आता मी आध्यात्मिक मार्गावर आणतो, आता मला वेळ मिळालाय.
पण वेळ का नसतो आधी? वेळ असतो, सगळं असतं. आणि मग तेव्हा ते वय असतं, तेव्हा भगवंतांनी पुढे खूप सुंदर असं एक आपण एक स्तोत्र वाचणार आहोत, मुकुंद मला त्याच्यात दिलंय, की मग अशा काळामध्ये जेव्हा तोंडात दात किंवा तोंडामध्ये व्यवस्थित अवयव, सगळे अवयव जागी असतात का? किती क्षीण झालेले असतात, की बोलायला दात व्यवस्थित असतात का? किंवा ते तेवढी कपॅसिटी तेवढ्या हृदयाची किंवा तेवढी त्या तुमच्या फुफ्फुसांची आणि सगळी तेवढं असतात का तेवढे सामर्थ्यवान, की तुम्ही भगवंतांचं नामस्मरण, पूजा अर्चा, त्यांच्या तीर्थस्थळी किंवा सगळ्या गोष्टी करू शकण्याला का? तुम्ही सगळं करू शकता. परंतु हा जो विचार आहे, आणि मग जसं आपण म्हणतो एखादी व्यक्ती काही डायरेक्टली जन्म घेऊन कोणी नोकरी देतं का हो त्यांना? त्यांना ठराविक ह्याच्यातनं जावं लागतं ना. जेव्हा मनुष्य जन्म घेतो, मग तो मोठा होतो, थोडा शाळेत जातो, कॉलेजमध्ये जातो, पुढच्या मोठ्या शिक्षण घेतो. जेव्हा तो व्यवस्थितपणे सगळं साधतो, त्याच्यानंतर त्याला नोकरी मिळते. त्याच्यानंतर तो या जगामध्ये आणि मग या त्याचं जे काही प्रोफेशनल याच्यामध्ये तो धन कमवून आणि स्वतःची उपजीविका आपल्या, मग लग्न बंधनात अडकून आणि सगळ्याची उपजीविका आणि सगळ्या जबाबदाऱ्या पार पडतो सांसारिक. जसं आपण बघितलं की ब्रह्मचर्य, गृहस्थाश्रम, गृहस्थाश्रम आणि मग संन्यासाश्रम आणि वानप्रस्थाश्रम असे हे आश्रम आहेत, आणि अशा टप्प्यामधून हा मनुष्य जात असतो. परंतु मग हे सगळं जात असताना की तुम्ही त्या मार्गावरती तुम्ही फक्त शेवटी शेवटी स्मरण करून मग ते नाही, की कुठेतरी जसं पुढे दाखवलंय की श्रीला प्रभुपादांनी की वयाच्या 5व्या वर्षापासून त्यांनी स्वतःला ते बीज रोवलं होतं, कुठेतरी जोपासलं होतं. इतक्या लहान वयापासून ते जोपासल्यानंतर त्यांनी त्या सुंदर अशा कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे. म्हणजे त्या बीजाची कुठेतरी कुठेतरी ते बीज रोवलं गेलं पाहिजे, आणि तरच त्याची तेवढं ते सुंदरपणे जोपासलं जाणार आहे. आणि त्याच प्रकारे आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्ही जेव्हा या सगळ्यांचा अनुभव घ्याल आणि या प्रत्येक गोष्टींना की मग तसं जीवन जगाल, आणि मग तेच कुठेतरी तुम्हाला निष्काम कर्मातून अकर्माकडे नेणार आहे. नाहीतर मी, मला हवंय, ह्याचा हव्यास आहे, त्याचा हव्यास आहे, कपाटभर कपडे आहेत तरी मला लग्नाला जाताना साडी नाही हो माझ्याकडे, माझ्याकडे कपडे नाही का हो. अहो जे आहे म्हणजे किती त्याचा हव्यास, मग किती त्याला आता ह्या गोष्टीला महत्व आहे की तुम्ही कुठे समाधान मानताय, आणि मग ती भावना मनामध्ये कशा प्रकारे रोवली जाईल हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करण्यासाठी आयुष्यभर स्मरणाचा सराव करा, म्हणून नामस्मरण हा कलियुगामधील एकमेव यज्ञ आहे. आणि मग पुढे भगवान म्हणतात, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे आपण आता या चार्ट मध्ये बघितलं, आणि मग तुम्हाला या सगळ्या दिसतायत क्रिया, की मग हे कसे क्रियाकलाप केले जातात. जीव जो जीवाला ब्रह्म म्हटलेला आहे, नित्य स्वभावाला, मग जेव्हा तो अध्यात्मामध्ये असतो आणि जेव्हा तो भगवंतांच्या भक्तीमध्ये असतो, या स्वभावाला त्याच्या अध्यात्म म्हटलेलं आहे. या जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीच असणाऱ्या या सकाम कर्माला, मग या सगळ्या सकाम, आणि मग कुठेतरी आपण जेव्हा म्हणतोय की इस्कॉनचे हे सगळे, आणि मग हे सगळं जे चित्र दाखवली आहेत की तुम्ही जेव्हा ज्याचं स्मरण कराल त्याचे जन्म तुम्हाला भेटणार आहे, तर हे कुठेतरी पुढच्या याच्यात, आणि हे तुमचे क्रियाकलाप जे करता आहात ते सकाम कर्म आहे. आणि मग कुठेतरी ते सकाम कर्म फक्त फळाच्या अपेक्षेने, मला हे हवंय, माझं पोट भरायचंय, माझ्या बायको पोरांना हे करायचंय, मला असं मिळालं पाहिजे, मला नोकरीत ते मिळालं, सगळं मिळणार आहे, पण कुठेतरी जाणीव आहे का ती, कुठेतरी भावना आहे का ती, की फक्त मग मला हे हवं आहे फक्त. परंतु कुठेतरी त्या कुठेतरी आपण कृतज्ञतेची जाणीव असणं आणि ती भावना असणं हे महत्वाचं आहे. आणि त्याच प्रकारे भगवंतांनी सांगितलंय की हे देहभूतांवर की निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या या भौतिक प्रकृतीला अद्भुत म्हटलं आहे, की ही जी भौतिक प्रकृती, आणि ही भौतिक प्रकृती ज्याच्यामध्ये सगळ्या मायेनी आणि सगळ्या मोहांनी मग ही प्रकृती निर्माण केलेली आहे भगवंतांनी, पण त्यांनी सांगितलंय मार्ग दिलेला आहे तुम्हाला, मग कुठे अडकायचंय तुम्हाला हे तुम्हाला ठरवायचं. आणि म्हणून चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला, या ब्रह्मांड रूपाला अधिदैव असं म्हटलेलं आहे. प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने, प्रत्येक देह जसा पशु पक्षी जीव, आपण मनुष्य जो बुद्धीने वेगळा आहे प्राणी मात्रांपेक्षा,
परंतु त्यांच्यामध्ये सुद्धा जीव आणि परमात्म्याचा अंश आहे. आणि मी पुरुषोत्तम भगवान वास करतो, मला अधियज्ञ, सगळ्या यज्ञांचा अधिष्ठाता म्हणजे अधियज्ञ म्हटलेलं आहे. हरे कृष्ण. मी श्लोक म्हणते. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यप्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण माताजी. आणि जो मृत्यू समयी केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, कालचं हे शेवटचं चित्र जे मी तुम्हाला म्हटलेलं, की ज्यांना बाणाच्या शय्येवर आहेत, जे जे भीष्म महाराज जे बाणाच्या शय्येवर आहेत, ज्यांना बाण लागलेले आहेत, परंतु अजून देहाचा त्याग केलेला नाहीये आणि प्राण अजून सोडलेले नाहीये, कारण इथे भगवंतांचं दर्शन घेत आहेत आणि तोंडामध्ये विष्णू सहस्त्रनाम आहे. अशा ज्यांना, आणि म्हणूनच खूप खूप पुण्यवान असे आत्मा असतात हे, की ज्यांनी भगवंतांचं मृत्यू समय स्मरण केलेलं आहे आणि ज्यांना मग भगवंत धामाची प्राप्ती होते. जो मृत्यू समयी केवळ माझेच स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो आणि मग तो परमात्म्याच्या कुठेतरी त्या परमधामाला आणि त्या परमतत्वाला तो नक्कीच मार्गस्थ होतो आणि पूर्णपणे त्या चिंतनात असतो. कारण की त्या मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करणं, हे त्या वेळेला आठवणं आणि ते स्मरणात राहणं, यासाठी काय करायचं आहे. तर आयुष्यभर जसं भीष्मांनी शेवटच्या क्षणी तर केलं आहे, परंतु ज्यांनी जाणलं होतं की पांडवांबरोबर जे आहेत ते भगवंत प्रत्यक्ष कृष्ण आहेत, आणि मग त्यांनी अर्जुनाला, की जे बाणाच्या शय्येवरती आहेत, परंतु ज्यांना कल्पना आहे की मी हा प्राण त्याग तसा करू शकत नाही, आणि म्हणूनच त्यांनी शेवटी विष्णूचं नाव घेतलेलं आहे. आणि मग अशा प्रकारे आणि अशा या जेव्हा विचारलं जातं की मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण कसं करू शकतं, तर ही कथा आहे त्याच्यामध्ये. आणि हे जे चित्रामध्ये दिसत आहेत, हे युधिष्ठिर महाराज आहेत. तर ही जी कथा आहे त्याच्यामध्ये यक्ष म्हणजे पांडव, सगळे पांडव विष प्राशन केलेलं असं, म्हणजे त्या पाणी पितात, विषाचं पाणी प्यायलं जातं आणि सगळे तिथे निश्चित पडलेले असतात. युधिष्ठिर महाराज जेव्हा यक्ष त्यांचा जन्म त्यांना घ्यायला येतो, तेव्हा यक्ष महाराजांना युधिष्ठिर म्हणतो, नाही तू माझ्या भावांना घेऊन नाही जाऊ शकत. तेव्हा यक्ष महाराज म्हणतात, मी तुला एक प्रश्न विचारतो, त्याचं जर तू उत्तर दिलंस तर तू तुझ्या भावांना परत घेऊन जा. आणि म्हणूनच त्यांनी विचारलंय युधिष्ठिराला की मग सगळ्यात अद्भुत गोष्ट ही काय आहे याच्यामध्ये, ज्याचं उत्तर युधिष्ठिर महाराजांनी दिलेलं आहे. अहन्यहनि भूतानि गच्छन्ति यमालां स्थिरत्वमिच्छन्ति किमाश्चर्य मतः परम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. युधिष्ठिर महाराजांनी सांगितलं यक्षाला की शेकडो हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतायत, प्रत्येक क्षणी. मग जसं आपण बघितलं की पुढे जाऊन बघणार आहोत, प्रल्हाद महाराज प्रत्येक क्षणी ते मृत्यूला भेटत होते, प्रत्येक दिवशी ते मृत्यूला भेटत होते. परंतु जो मूर्ख प्राणी असतो, स्वतःला मृत समजतो आणि स्वतःला की मी मजेत आहे, मी योग्य आहे, आय एम फाईन, आय एम ओके, पण मृत्यूची तयारी, कारण कधीही त्या गोष्टीला कधी जाण्याचाच प्रयत्न केला नाही. आणि हीच सगळ्यात अद्भुत गोष्ट आहे जगातील. युधिष्ठिर महाराज सांगतायत की याचा विचारही, की मरणाविषयी जाणायचा देखील प्रयत्न केला नाही, त्या मृत्यू नंतर काय या गोष्टीबद्दल कधी जाणायचाच विचार केला नाही. ही सर्वात जगातील अद्भुत गोष्ट आहे. यावरनं एक उंदराची पण गोष्ट आहे. एका ब्राह्मणाकडे उंदीर असतो घरामध्ये, आणि मग या उंदराचा बंदोबस्त करण्यासाठी तो एका मांजराला पाळतो. आणि मग मांजराला पाळतो, तेव्हा मांजराला पाळल्यानंतर उंदराला माहिती असतं की आता काही खैर नाही आपली, परंतु बिळामध्ये जातो आणि बिळात जाऊन म्हणतो, मी आता बाहेर पडीन, ते डोळे मिटून बाहेर पडीन. आणि डोळे मिटून बाहेर पडल्यावर काय असतं हो समोर? समोर माहितीये की प्रत्यक्ष मृत्यूच असतो, कारण मांजराला पाळलेलं आहे. पण परंतु तरीही मी ठीक आहे, ते डोळे मिटलेले असतात, कारण की मी ठीक आहे, मी ओके आहे. मग त्याचं ज्ञानच नसतं, कारण
की काय आहे पुढे वाढून ठेवलेलं. मग तुम्ही त्याच्यासाठी काही, की जेव्हा तुम्ही काय होणार आहात आणि पुढे जाऊन काय घडणार आहे, या गोष्टीसाठी कधी स्वतःची तयारी केली आहे? तेवढी मनाची हे हे नित्य घडणारी, म्हणजे हे एक म्हणतो ना आपण, हे एक अटळ सत्य आहे. पण त्या अटळ सत्याला सामोरं जाण्यासाठी आणि त्या मृत्यूची तयारी आणि ती देखील करत नाही. कारण मनुष्य आपल्याच विश्वामध्ये दंग आहे. म्हणून असं म्हणत नाही, की तुम्ही अगदी त्याच दिवस-रात्र, कोणी असं म्हणत नाही, की त्याचा विचार करून. परंतु कधी याचा विचार तरी केला जातो का? आणि मग त्याच्यानंतर काय, किंवा आपलं काय होणार आहे त्या गोष्टीचा विचार करून स्वतःची तशी तयारी आणि मग या अध्यात्माच्या मार्गावरती, आणि म्हणूनच कशाप्रकारे भगवंतांचं स्मरण केलं जातं, ही गोष्ट आपण पुढे जाऊन एक गोष्ट ऐकणार आहोत अजून, की मग ही गोष्ट एक आहे, की ज्याचं श्लोक मी वाचते आणि मग ती गोष्टही सांगते. यं यं वापि स्मरन् भावं त्यजत्यन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भावभावितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावांचे स्मरण करतो त्या त्या भावांची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. तशी ही भरत महाराजांची गोष्ट आहे पुरातन काळातली, की हे भरत महाराज, की जे अत्यंत यज्ञांचा आणि अत्यंत वेदांचा अभ्यास करणारे, आणि त्यांनी पूर्णपणे कृष्ण भावनेने सगळी यज्ञ कर्म सगळे करणारे दिवसभरामध्ये, असे हे भरत महाराज एक दृश्य एके दिवशी बघतात, की ज्या वेळेला एक मृग, एक हरिणी आपल्या बाळाला जन्म देणार असते, परंतु एक सिंह तिचा पाठलाग करत असतो आणि तिचा शिकार करण्याचा प्रयत्न करत असतो. हे दृश्य भरत महाराज बघत असतात आणि ती हरिणी आपला जीव घेऊन पळत असते आणि ती नदी पार करून जाते, परंतु ती त्या हरणाच्या बाळाला जन्म देते, तिच्या बाळाला जन्म देते पाडसाला, परंतु कुठेतरी ती त्या सिंहाची शिकार बनते आणि ती ते हरिणी असते ती मृत्यू पावते, त्या सिंहाची शिकार होते. परंतु भरत महाराजांनी बघितलेलं असतं आणि कुठेतरी त्या हरणाच्या पाडसाला ते घेऊन येतात त्या नदी पारून, आणि ते दृश्य ते बघत असतात आणि मग त्या हरणाच्या पाडसाला ते घेऊन आलेले आहेत स्वतःबरोबर आणि मग ते त्याचा सांभाळ करतात त्या हरणाचा. परंतु हरणाचा सांभाळ करण्यामध्ये ते इतके मग्न होतात, की ते स्वतःचं आयुष्य विसरतात आणि ते इतके त्याच्या सगळं करण्यामध्ये गुंग, की त्यांचं जीवन हरिणमय होऊन जातं, की मग कृष्णाला विसरतात ते. ते यज्ञ या कर्म स्वतःचं सगळं विसरतात आणि फक्त हरणाला काय हवंय, कुठे गेलंय, मग ते कुठून आलं नाही, कुठे गेलं आहे याची काळजी करतात. नदीवर गेलं किंवा कुठेही बाहेर गेलं तरी अजून का आलं नाही आणि ती काळजी करतात. परंतु हे जेव्हा पुढे जाऊन, जेव्हा ते अतिशय जीर्ण होतं शरीर आणि ते हरणाची सगळी काळजी घेत घेत त्या हरणाला मोठं केलेलं असतं, परंतु कुठेतरी जेव्हा देह त्याग करण्याची वेळ येते, तेव्हा फक्त मनात काय असतात भावना, तर हरणाच्या भावना असतात. आणि मग जेव्हा हा शरीर देह त्यागतोय, तेव्हा त्या फक्त हरणाच्या भावना, मग हा आत्मा कुठेतरी फक्त हरणाचा जन्म घेतोय. कारण जे स्मरण केलं जातं, त्यांच्या मृत्यूसमयी त्यांनी फक्त हरणाचं स्मरण केलं आणि मग हे हरीण कुठेतरी, त्यांचा जन्म या हरिणीचा झालेला आहे. आणि मग पुढे जाऊन हे हरिण इतकं अध्यात्मामध्ये असतं, आपलं आध्यात्मिक जीवन तो आधीचं विसरत नाहीत ते. कारण कुठेतरी ते पुण्य केलेलं असतं आणि मग त्या पुण्य कमाईनी ते हरिण तरीही त्यांचं हे विसरत नाही. आणि म्हणून जेव्हा पुन्हा पुन्हा कधी त्या हरणाचा जन्म घेतला जातो आणि त्या हरणाला पुढचा, तर तेव्हा त्यांना पुन्हा मोक्ष मिळतो त्या हरणाला. कारण ते हरिण त्याच्या त्या हरिण असलेल्या जन्मामध्ये पण जे काही असतं ते आध्यात्मिक मार्गावर आणि स्वतः विसरत नाही ते, आणि म्हणून कुठेतरी पुढे जाऊन त्याला मोक्ष मिळालेला आहे. अशा प्रकारे मरण येत असताना, की मरण काळी हे जे स्मरण केलेलं आहे त्यांनी, की पूर्ण हरिणमय झाल्यानंतर, की हरणाचं स्मरण केल्यावर तोच जन्म त्यांना पुढच्या जन्मी घ्यायला लागतो. हे मृत्यू समय केलेल्या ज्याचं स्मरण केलं जातं त्यांचा जन्म पुढचा मिळतो, हे भगवंतांनी सांगितलेलं आहे. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्य च मयि अर्पित मनो बुद्धिर मामे वैश्यस्य संशयः. हरे कृष्ण माता. कृष्ण. म्हणून अर्जुना, तू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण माता.
हे कृष्ण माताजी. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत की हे चित्रात दिसतंय तुम्हाला, हे प्रल्हाद महाराज आहेत, की इतकी शुद्ध भक्ती अर्जुनाला सांगतायत. म्हणून अर्जुना, तू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर, माझा कृष्णाच्या रूपात विचार कर. त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य की तू मला अर्पण कर. जे युद्ध करतोय तू अधर्माच्या विरुद्ध करतोयस, तू हे मला अर्पण कर. मला समर्पित केलेले तुमचं कार्य, तुमचं मन, तुमची बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती कराल. जे प्रल्हाद महाराज, हिरण्यकश्यपूचा मुलगा, की ज्यांनी नारायण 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 नारायण, जसं आपण परवाच्या दिवशी बघितलं, नृसिंह जयंतीच्या दिवशी अन्वया माताजींनी ती कथा सांगितली, आणि कशा प्रकारे प्रल्हाद महाराज रोजच्या रोज मरण यातनांना, मग कधी तेलात, गरम तेलात टाकलं गेलंय, कधी राक्षसांमध्ये गेलंय, कधी सर्पांमध्ये दिलंय, कधी कशाच्या तोंडी त्यांना अगदी दिलेलं आहे, दरीमधून फेकून दिलंय, उंच दरीच्या टोकावरून त्यांना फेकून दिलंय. परंतु मनामध्ये काय दृढ भावना, कारण इतक्या लहान वयात त्यांनी नारदांच्या तोंडून, जेव्हा ते आईच्या पोटात असतात तेव्हा नारद महाराजांकडून सगळ्या भागवताच्या कथा ऐकून इतकं मनावर ते बिंबलेलं असतं की जरी त्यांचे शिक्षक आणि जरी त्यांच्या शिक्षक शिक्षिका त्यांना शिकवायला जातात, तर उलट्या अर्थी तेच त्यांचे शिष्य बनतात. आणि कुठेतरी बघा की साधू लवमात्र संघ, म्हणजे आपण म्हणतो की थोडा, जसं काल मोक्षारींचं मी उदाहरण दिलं, की थोड्या कालावधीमध्ये सुद्धा नारद महाराजांच्या सहवासात की मोक्षारी ऋषींनी स्वतःला त्या अध्यात्माच्या मार्गावर घातले, आणि कशा प्रकारे नंतर ते सर्व चांगली गोष्ट करतात आणि मग सगळ्या गावाला दान करतात, अन्नदान करतात, आणि इतका आध्यात्मिक बदल. जसं हरिदास ठाकूरांनी की त्या वेश्येचं पण मन परिवर्तन केलं आणि तिला या मार्गावरती, अध्यात्माच्या मार्गावर, की संघाने, साधू संघ हा की थोड्या संघाने इतका फरक पडतोय. तर प्रत्यक्ष जेव्हा तुम्ही या नामस्मरण आणि तुम्ही जेव्हा तुमचं कार्य, तुमचं मन, तुमची बुद्धी माझ्यावर स्थिर कराल, तेव्हा निसंशयपणे तुम्ही माझी प्राप्ती कराल. आणि म्हणूनच ते लहान वयापासून, आणि म्हणून आयुष्यभर ते स्मरण करणं हे का गरजेचं आहे, की तुम्ही फक्त मृत्यू समय ते स्मरण करणं शक्य नसतं, तर तुम्ही ते आयुष्यभर स्मरण करायला पाहिजे असतं. अभ्यास योग युक्तेन चेत्सनान्यागमीना परम पुरुषम दिव्यम याति पार्थानुचिंत्यन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो परमपुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मनन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असतो. तो, हे पार्था अर्जुना, तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जो परमपुरुष भगवंतांचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते आणि मार्गापासून अविचलित असते, की मग ते त्याच्या की कुठल्याही प्रकारे त्याचं विचलित होत नाही मन, आणि सतत ते त्यांच्या मार्गामध्ये असतो. तो भगवंतांपर्यंत नक्की पोहोचतो. कारण मग ते सतत स्मरण करणं, आणि मग भगवंत म्हणत नाहीयेत की तू माझं सकाळी उठून कर आणि 1 तास देवळामध्ये जा, 2 तास देवळामध्ये, तू 24 तास की तू भगवंतांचं नामस्मरण, जे तू कर्म करशील ते सद्भावनेने कर. तुझं कर्म भगवंतांना अर्पण कर. तुझ्या मनात इतकं पावित्र्य, इतकी शुद्धता आण की मग ते नक्की माझ्यापर्यंत पोहोचतंय. आणि म्हणूनच हा भक्त नेहमी भगवंतांसाठी म्हणून विशेष असतो, की हा भक्त, हे जसं आपण बघितलं की मी करतो आहे ते मी कृष्णासाठी, मी हे झाड लावतोय पण मी कृष्णासाठी लावतोय, ही फळं जेव्हा मी कृष्णाला अर्पण केली तेव्हाच मी ती खाईन. अशी ही जी भावना आणि ही जी भक्ताची भावना ही विशेष असते. आणि मग त्या भगवत भक्ती, जो या भक्तीमध्ये असतो, त्या भक्तीचे भगवंत नक्कीच रक्षण करतात. जसं प्रल्हाद महाराजांचं, की कुठेही की मग त्या दृष्टांचा नाश करण्यासाठी आणि भक्तांचं रक्षण करण्यासाठी, कारण इतकं स्वतःला भक्तिमय केलेलं असतं, इतकी शुद्ध भक्ती असते, इतकी दृढ भक्ती असते, की भगवंत त्या खांबामधून सुद्धा साक्षात्कार देतात आणि तिथूनही ते प्रकट होतात. आणि म्हणूनच ते भक्तांचं रक्षण, की त्या खंबात भगवंत नसतात, आधीपासून तिथे आहेत भगवंत आणि नृसिंह आहेत तर नाही, तिथे ते अवतार घेतात, प्रकट होतात. कारण त्या भक्ताचं रक्षण, कारण कुठलाही त्या अज्ञानी हिरण्यकश्यपूला काहीही माहित नसतं, जो फक्त स्वतःला कशा प्रकारे अधिपती आणि तिन्ही लोकांचा मी म्हणून घ्यायचंय म्हणून कशा प्रकारे तो त्याच्यावर गाजवण्याचा प्रयत्न करत असतो, आणि मग कशा प्रकारे त्याचा संहार केला जातो. आणि मग त्या दृष्टांचा नाश करण्यासाठीच भगवंत त्या प्रकट होतात. नृसिंह प्रत्यक्ष त्या
खांबामधून प्रकट झालेले आणि त्यांना शांत सुद्धा मग त्या इवल्याशा प्रल्हाद महाराजांनीच केलेलं आहे, की त्यांचा राग शांत करण्यासाठी सगळ्या देवदेवतांनी मग प्रल्हाद महाराजांना, कारण शुद्ध भक्ती तूच ते करू शकतोस, एक शुद्ध भक्तच भगवंतांना, आणि मग भगवंतांना शांत करून त्यांनी जेव्हा हार घातला आणि मग भगवंत त्यांना सिंहासनावर बसवतात म्हणे एवढेशे प्रल्हाद महाराज सिंहासनावर बसतात. अशा प्रकारे जे या भगवंतांच्या भक्तीमध्ये, दृढ भक्तीमध्ये आहेत, शुद्ध भक्तीमध्ये आहेत, ते नक्कीच भगवंतांपर्यंत आणि त्यांची भक्ती नक्कीच भगवंतांपर्यंत पोहोचते. आणि मग अशी एक अजामिलाची, मग असं हे ज्ञान करताना कुठेही भगवंतांचं स्मरण मृत्यू समयी केल्यावर सुद्धा त्याची काय प्रचिती येते, अशी एक कथा आहे ही. तर हा अजामिला नावाचा एक ब्राह्मण होता. तो गावामध्ये राहत असतो आणि सगळं यज्ञ याग आणि वेद पठण आणि वेदांचं अध्ययन, एक वेदांचा अत्यंत अभ्यास असणारा हा ब्राह्मण असतो आणि अत्यंत सकुळातील आणि या ब्राह्मण कुळातील असा हा असतो. असा हा अजामिला जेव्हा काही कारणासाठी आणि गावामधून जात असतो, गावामधून जाणारा मार्ग एका वेगळ्या निर्जन स्थळीतून जात असतो आणि तो स्वतःचं काही काम करण्यासाठी जात असतो तिथे, तेव्हा वाटेमध्ये दृश्य बघतो की एक स्त्री आणि पुरुष यांना तो एकमेकांच्या आलिंगनामध्ये बघतो आणि मग कुठेतरी तो स्वतःला बजावून बजावून सुद्धा कुठेतरी ते दृश्य तो बघत राहतो आणि त्याच्या मनातल्या भावना, त्याच्या मनाचं नियंत्रण कुठेतरी ताबा सुटून तो स्वतःला त्या वासनेमध्ये अडकवून ठेवतो आणि मग जेव्हा तो घरी येतो तरी त्या वासनेमधून स्वतःची सुटका करू शकत नाही आणि कुठेतरी ती इच्छा, कुठेतरी ती भावना मनामध्ये तशीच रोवते. इतकं सगळं अभ्यास, इतका ब्राह्मण कुळातला असून आणि सगळ्या वेदांचा अभ्यासही असताना कुठेतरी मन डळमळीत होत आहे आणि कुठेतरी त्या वासनेच्या आहारी जातोय आणि मग त्या वासनेच्या इतका आहारी जातो की ती जी वेश्या असते, ज्या स्त्रीला त्यांनी बघितलेलं असतं, त्या स्त्रीच्या इतका मोहात अडकतो आणि ती स्त्री तिला इतकी आवडते की तो त्या स्त्रीकडे जातो आणि स्त्री गमन करतो आणि तो आपल्या आई वडिलांना दुःख पोहोचवतो आणि मग गावामध्ये त्याची चीकू होते की हा ब्राह्मण अशा प्रकारे स्वतःच्या बायकोने सुद्धा सोडून आणि मग तो त्या वेश्येकडे जातो आणि मग त्या वेश्येशी लग्न करतो आणि त्या वेश्येबरोबर राहतो. त्याच्या बरोबर राहून त्या वेश्येपासून त्याला 10 मुलं होतात. असा हा अजामिला अशा प्रकारे व्यवहार आणि अशा प्रकारे त्याचं आयुष्य कथत असतो, अशा आयुष्य जगत असतो आणि मग आयुष्य जगता जगता इतके सगळे आधीचे पुण्य केलेले असतात, परंतु शेवटी संग, जसं मी म्हटलं साधू संग लव मात्र, की साधू संग केल्याने जसं चांगलं हे तसं वाईट अशा या अबोमिल म्हणजे वाईट नीच लोकांमध्ये आणि ज्या खालच्या लोकांमध्ये आणि त्या वेश्येबरोबर राहिल्यावर काय, तर त्याच्या मनाचं सगळं अधःपतन होतं आणि कुठेतरी तो इतक्या अधोपतनाला जातो की मग चोरीमारी करणं आणि मग लोकांचं खून करणं आणि वाईट सगळ्या वाईट जुगार खेळणं आणि सगळ्या सट्टा बाजार आणि अशा सगळ्या वाईट सवयींना तो आहारी जातो आणि इतका आहारी जातो की मग त्यातच आपलं आयुष्य तो अगदी जगत असतो आणि इतकं की मग तो अगदी आयुष्याच्या शेवटच्या अंथरुणावर खेळलेला असतो की आपला देह त्यागणार असतो आणि त्याच वेळेला त्याला शेवटचा मुलगा जो असतो त्या वेश्येपासून, त्या मुलाचं नाव असतं नारायण. तर जेव्हा हा हा नारायण मुलगा त्याला अत्यंत आवडत असतो, त्याला प्रिय का तो, कारण त्याचं सगळं ऐकत असतो, त्याचं सगळं करत असतो आणि त्याला हवं नको ते सगळं बघत असतो, म्हणून तोंडात नारायण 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 असतं त्याच्या. आणि असा जेव्हा तो अंथरुणाला खेळलेला आहे, इथे आपल्याला दिसतोय हा अजामिला, तेव्हा तो अगदी म्हणजे देह त्यागणार आहे, परंतु ते यमदूत येतात त्याला नेण्यासाठी, तेव्हा त्याच्या तोंडातून काय शब्द येतो की तो घाबरतो आणि तो नारायण एवढे शब्द त्याच्या तोंडातून येतात, कारण तो नारायण म्हणजे कृष्णाचा धावा नसतो करत, परंतु तो कुणाला तर आपल्या मुलाला बोलवत असतो, तो घाबरलेला असतो आणि त्या क्षणी त्याच्या तोंडातून तेवढे 4 अक्षर येतात नारायण. ते आल्यानंतर विष्णुदूत त्याच्यासाठी येतात आणि तो शब्द घेतल्यानंतर ते विष्णुदूत आलेले आहेत
तिथे यमदूत पण आलेले आहेत आणि विष्णुदूत पण आलेले आहेत. आणि मग कुठेतरी त्यांच्यामध्ये बोलाचाली आणि तिथे मग ते म्हणतात की या आत्म्याला मग तुम्हीही नेऊ शकत नाही आणि हे वैकुंठालाही जाऊ शकत नाही, परंतु कुठेतरी त्यांनी शेवटच्या समयी देह सोडताना नारायण हे शब्द म्हटलेत आणि कुठेतरी देवाचा धावा केलेला आहे. कुठेतरी त्या मृत्यू समयी त्यांनी देवाचा धावा केलाय. तर हा आत्म्याला पुन्हा संधी दिली जायली पाहिजे आणि म्हणून त्याला पुन्हा शरीर मिळतं. ना त्याला वैकुंठाला ना त्याला नरकात नेलं जातं, परंतु कुठेतरी त्याच्या त्या शेवटच्या शब्दांनी त्याला पृथ्वी तलावर पुन्हा एक संधी मिळते आणि मग त्या संधीनी त्यांच्यामध्ये युद्ध होऊन ते त्याला पुन्हा अजामिलाचा पुन्हा एक जन्म मिळतो आणि मग हाच पुन्हा जन्म मिळाल्यावर तो त्याचं अध्यात्म, तो त्याचं पुण्य आधीचं विसरत नाही. तो ऋषिकेशाला जातो आणि मग पुढे जाऊन तो त्या जीवामध्ये आणि त्या जन्मामध्ये तो पुण्य कर्म आपलं पूर्ण करतो. आपलं ध्येय, आपली कृष्ण भावना विसरत नाही आणि मग कृष्ण भावना न विसरल्याने नंतर त्याला वैकुंठाला, नंतर त्याला कृष्णधामाला बघा तिथे घ्यायला आलेले आहेत विष्णुदूत. आणि मग त्याचा जेव्हा मग त्याला मोक्ष मिळतो की जेव्हा तो त्याचं कृष्ण धर्म आणि त्याचा तो धर्म पूर्ण करतो, आपलं पुण्य आणि आपलं जे भावना भावित कर्म आणि त्या पूर्ण भक्तिमय असं आयुष्य जगल्यानंतर मग तो वैकुंठाला आणि मग तो भगवंतांच्या धामाला जातो. अशा प्रकारे या मृत्यू समयी केलेलं हे स्मरण, भगवंतांचं स्मरण बघा की कशा प्रकारे त्याचे परिणाम असतात आणि कशा प्रकारे ते कुठे घेऊन जातं मनुष्याला. आणि म्हणून हे कशा प्रकारे आयुष्यभर त्याचं स्मरण करत राहिले. म्हणजे या अजामिलाची गोष्ट सांगण्याची की कुठेतरी वाईट मार्गाला लागून कुठेतरी पापाचा धनी होऊन सुद्धा त्याला एक संधी मिळते, कारण कुठेतरी पुण्यकर्म एक पाठीशी असतं थोडं आधी केलेलं आणि मृत्यू समयी म्हटलेलं भगवंतांचं नाव हे त्याला कुठेतरी अडवायचं आणि त्याला एक संधी मिळते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपांमध्ये ध्यान केले पाहिजे. परम पुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. असे हे मनुष्य म्हणजे मनुष्याने परम पुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म सर्व गोष्टींचे पालन करता, जे या भौतिक जगाचे पालन करता आहेत आणि कल्पनांच्या अतीत या सगळ्याच्या पलीकडे जाऊन की या आध्यात्मिक या भौतिक आणि आध्यात्मिक सुद्धा त्याच्या पलीकडे जाऊन ज्या दिव्य ज्ञानात आहेत आणि जे अचिंत्य नित्य पुरुष या रूपामध्ये. आणि मग जसं आपण बघितलं की परमात्म्याचं रूप आहे, परमात्मा हा हृदयामध्ये स्थित आहे, परंतु कुठेतरी भगवंतांचं हे जे मनमोहक असं जे श्यामसुंदर रूप आहे आणि या श्यामसुंदर अशा रूपामध्ये जेव्हा भगवंताला स्मरलं जातं आणि परमपुरुष भगवंत या हे जे मनुष्य रूप आहे हे त्यांचं तेजस्वी, सूर्याप्रमाणे तेजस्वी रूप आहे आणि ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य रूप आहे. आणि म्हणून या मनुष्य रूपामध्ये भगवंतांचं स्मरण करण्यासाठी तितकी पातळी गाठली पाहिजे की जसं ब्रह्म आहे, परमात्मा रूप आपल्याला आपल्या हृदयात दिसतं, तशाच प्रकारे हे भगवान रूप आहे भगवंतांचं जे मनुष्य रूप आहे. आणि म्हणूनच जेव्हा पुढे जाऊन आपण बघतोय की अर्जुनाला नेहमी या मनुष्य रूपामध्ये आणि हे दुर्मिळ रूप हे देवी देवतांना सुद्धा दुर्मिळ असं रूप होतं, जे देवी देवतांनी सुद्धा त्याच मुद्द्यावर मी आता आले की त्यांना दुर्मिळ रूप असं होतं. अशा रूपाची प्रत्यक्ष भगवंतांनी, प्रत्यक्ष देवांनी सुद्धा त्याची प्रार्थना केलेली आहे की प्रत्यक्ष ब्रह्मा की ज्यांना कधीही कुठल्या संकटाने आणि कुठेतरी जेव्हा त्यांना काही गोष्टीतून जात होते आणि जेव्हा त्यांना कुठेतरी असं वाटलं की त्यांना त्यांच्या जबाबदारीतून किंवा कुठेतरी त्यांना मदतीची जाणीव झाली, तेव्हा त्यांनी नेहमी महाविष्णूचं स्मरण केलेलं आहे, महातत्वाचं स्मरण केलंय. जसं मी काल सांगितलं की हे 3 विष्णू स्वरूप महातत्व, शिरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू जे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये आणि या त्यांच्या श्वासामधून प्रत्येक ब्रह्मांड झालेली आहेत. असं अशा या विष्णू रूपाचं प्रत्यक्ष ब्रह्मांनी सुद्धा स्मरण केलेलं आहे, प्रत्यक्ष ब्रह्मांनी ध्यान केलेलं आहे, प्रत्यक्ष शिवांनी सुद्धा यांचं ध्यान केलेलं आहे की जे जीव की ज्यांना
ज्यांनी त्यांच्या निरंकारी त्यांच्या रूपाचं की जसं मी म्हटलं की शिवांचा वास सगळीकडे, प्रत्यक्ष शिवांनी पार्वतीला भागवताच्या कथा आणि भागवतम ऐकलेलं आहे. आणि असे हे अत्यंत प्रिय भक्त आहेत भगवंतांचे. आणि ब्रह्मा शिव यांनी आराधना केलेली आहे, भगवंतांची आराधना केलेली आहे. आणि मग या पुढे जाऊन भगवंत सांगतायत आता, मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तांमध्ये योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाहीत, जे दुःखाने भरलेले आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णतः परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला प्राप्त झाल्यावर मग हे दिव्य ज्ञान जाणल्यानंतर या कारणांचे परम कारण परम तत्वाला या जाणल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये युक्त आहेत ते कधी या तात्पुरत्या मग या भौतिक जगामध्ये कधीही परत येत नाही, जे दुःखाने भरलंय. आणि म्हणूनच ते जसं आपण म्हणतो की शाश्वत जग हे जसं भगवंत सच्चित आनंद आहेत, तसं हे अशाश्वत जगाला भगवंतांनी दुःखालयम आणि का म्हटलेलं आहे की हे जन्म मृत्यू जरा व्याधी यांनी भरलेलं हे दुःखालयम आहे. आणि कुठेतरी याला खूप आपण म्हणतो ना कटू सत्य पण आहे, कारण या सगळ्यातून या भौतिक जगामध्ये खूप सुखांना मिळतंय, खूप क्षणभंगूर आहेत ही. आणि मग या दुःखालयम मधून पुन्हा जर यायचं नसेल, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता ज्यांना सिद्धी प्राप्त झाली आहे, पुन्हा या दुःखालयम मध्ये या दुःखाने भरलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांना जाणलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी त्या परमतत्वाची प्राप्ती केलेली आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता परम सिद्धी प्राप्त झाली. ते पुन्हा या दुःखालयम मध्ये पुन्हा येत नाहीत. आणि मग भगवंतांनी सांगितलंय, एक सेकंड ना, मी तुम्हाला याचं थोडंसं तात्पर्य वाचून दाखवते. हे अनित्य प्राकृत जग जन्म मृत्यू जरा आणि व्याधी या 4 दुःखांनी परिपूर्ण असल्याने स्वाभाविकतः जो परम सिद्धी प्राप्त करतो, कृष्ण लोक परमधाम आणि वृंदावन लोकाची प्राप्ती करतो, तो पुन्हा या जगात येत नाही. कारण दुसऱ्या शब्दात सांगायचं तर परम लोक प्राकृत दृष्टीच्या अतीत आणि अवर्णनीय आहे. मग या कृष्ण लोकाचं वर्णन पुढे केलेलं आहे. आणि हे परम लक्ष्य आहे महात्म्य जनांचेही, हे अंतिम ध्येय आहे. साक्षात्कारी भक्तांकडून महात्म्य जनांना दिव्य ज्ञान प्राप्त होते, त्यानंतर कृष्ण भावना युक्त भक्तीचा त्यांच्यामध्ये विकास होतो. त्या योगे दिव्य भगवत सेवेमध्ये ते इतके रममाण होतात की त्यांना कोणत्याही उच्चतर प्राकृत लोकप्रत आणि आध्यात्मिक लोकप्रत उन्नती करण्याची अभिलाषा राहत नाही. त्यांना केवळ श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णांच्या सान्निध्याशिवाय इतर काहीही नको असते. ही जीवनाची पूर्णावस्था असते. आणि या श्लोकामध्ये विशेष रूपाने भगवान श्रीकृष्णांच्या साकारवादी भक्तांचा उल्लेख केलेला आहे की ज्याच्यामध्ये कृष्ण भावना भावित भक्तांना जीवनाची परमशुद्धी प्राप्त होते. हे परमश्रेष्ठ, हे महात्मे जन हे परमश्रेष्ठ असतात, कारण त्यांनी कुठेतरी या अध्यात्माच्या वेदांचा अंत हा श्रीकृष्ण, ज्यांनी वेदांचा अभ्यास केला पण कृष्णाला जाणलं नाहीये. कृष्णाचा अभ्यास केल्यावर कृष्णाला जाणलंच जातं. कृष्णांना जाणल्यानंतर मग त्या अध्यात्माची किंवा इतर वेद वाचण्याची सुद्धा गरज नाही, कारण तो या वेदांचा अंत आहे. आणि या श्रीकृष्ण आणि श्रीकृष्ण भावित भावना याच्यामध्येच ती व्यक्ती स्वतःला पूर्णत्व प्राप्त करते आणि परमसिद्धी प्राप्त करते. कारण भगवंत सांगतायत मग या गोलोकाचं वर्णन काय आहे, भौतिक जगातील सर्वोच्च ग्रहांपासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणं आहेत. मग भगवंतांनी सांगितलंय की मग अगदी चांगली कर्म करून आणि निष्काम कर्म जिथे इच्छा त्यागल्या आहेत, परंतु काही काळासाठी मग त्या गोष्टी त्यागून पुन्हा त्या भौतिक जगामध्ये त्या पुण्यधामाने मग मी याला दान केलंय, मी या संस्थेला दान केलं, मी माझ्या आयुष्यभर इतकं सोशल वर्क केलं, मी हे चांगलं केलं, मी या अंधशाळेला खूप देणग्या दिल्या, मी यांना हे केलं, त्यांना हे सगळं केलं. हे सगळं केल्यानंतर कुठेतरी धामाची प्राप्ती झालेली आहे, स्वर्गलोकाची. पण हा स्वर्गलोकावर ते पुण्य जेव्हा
क्षीण होतं, त्या पुण्याचा क्षय झाला की पुन्हा त्या भौतिक जगामध्ये यायचं असतं. आणि मग नरकामध्ये तर या यातना आहेत, जिथे मृत्यू यातना आहेत. परंतु स्वर्गामध्ये सुद्धा सांगितलंय भगवंतांनी की युद्ध चालतात देवी देवतांमध्ये पण युद्ध, की जिथे मग पुन्हा जन्म मृत्यू जगागती आहे, पुन्हा मृत्यू जन्म मृत्यू आहे. आणि मग पुन्हा जेव्हा पुण्य हे सगळं क्षीण होतं, तेव्हा या स्वर्ग लोकातून सुद्धा पुन्हा भौतिक लोकात, की जिथे जन्म मृत्यू जरा व्याधी या दुःखालयमध्ये परत, की या स्वर्ग सुखांचा लाभ मिळतो पण तो क्षणभंगूर असतो आणि मग पुन्हा या भौतिक जगामध्ये यावंच लागतं. नरकामध्ये गेलात खालच्या लोकांमध्ये तर त्या नरक यातनाच भोगायला लागतात. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जे माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा या जन्म मृत्यू जरा व्याधीमध्ये दुःखालयमध्ये पुन्हा येत नाही. आणि मग इथे ब्रह्मलोकाचा आणि मग कशा प्रकारे उत्पत्ती आणि कशा प्रकारे या गोष्टीचा, की या भौतिक जगाचा ही कुठेतरी एक गणना दाखवली आहे. मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा 1 दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युग एकत्र केली जातात. म्हणजे कसं असतं बघा, की दिवस जेव्हा ब्रह्माचा असतो, कल्प म्हणतात त्याला, आणि त्याच्या रात्रीचा कालावधी देखील तेवढाच आहे. जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रकट होतो तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते आणि ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने हे सर्व नष्ट होतात. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो आणि हे पार्था पुन्हा रात्र पडते आणि ते असहाय्यपणे विरघळतात. म्हणजे हे पुन्हा पुन्हा निर्माण होतं आणि पुन्हा विरघळतं. आणि कशा प्रकारे मग की हे ब्रह्मांड निर्माण केलेले कुठेतरी शाश्वतता नसते, याच्यामध्ये अशाश्वतता असते. आणि म्हणूनच गोलोकाचं, जेव्हा कृष्ण लोकाचं भगवंतांनी सांगितलं आहे की कशा प्रकारे या गोलोकामध्ये आनंद आणि कशा प्रकारे आनंद असतो सगळा, की प्रकाश असतो, जिथे चंद्र सूर्य हे भगवंतांचे डोळे आहेत आणि जिथे ब्रह्माचा, की जिथे हा प्रकाश आहे, भगवंत गायींशी खेळता आहेत, आपल्या सख्यांशी खेळता आहेत आणि त्यांनी अगदी या अशा प्रकाशाने सगळं आनंदमय करून टाकलंय. असा हा गोलोकाचा चार्ट आहे, त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. हरे कृष्ण माताजी, हे वाचाल. हरे कृष्ण. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. म्हणजे या सगळ्या जगाच्या पलीकडे ही जी दिव्य शक्ती आहे, परमेश्वराचं भगवंतांचं गोलोक आहे, ती ही अविनाशी शक्ती आहे. आणि या जगताचा प्रलय झाला तरी त्या प्रकृतीचा नाश होत नाही. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की म्हणूनच वाट बघतायत या भगवत धामाकडे कधी, की तुम्ही या मृत्यूच्या सापड्यात, की जन्म मृत्यू जरा व्याधीच्या या दुःखालयामध्ये परत यायचंय का भगवंतांच्या भगवत कामाला जायचंय. आणि म्हणून कशा प्रकारे मग या गोलोकाचं मी तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. याची आत्ता माहिती सांगितली तर त्याच्यावर पूर्ण 1 तास जाईल आपला. आणि म्हणूनच या गोलोकावरती मी माहिती ग्रुपवर पण शेअर करते. आणि आपण नक्की याच्याविषयी, आपल्याला अजून एक दिवस मिळाला किंवा थोडा मध्ये वेळ मिळाला तर मी नक्की तुम्हाला गोलोकाबद्दल सगळी माहिती, की कशा प्रकारे मग तुम्ही इथे बघताय की ब्रह्मांच्या, की त्यांच्या गर्भोदकाशाही विष्णूंच्या कशा प्रकारे त्यांच्या बिंबीतून, कमळातून ब्रह्मा निर्माण होऊन त्यांनी या सृष्टीची कशी निर्मिती केली आहे. आणि मग त्याच्या वरती 7 लोक, खाली सुतल नरक या जे लोक आहेत, आणि कशा प्रकारे या लोकांची सगळी रचना आहे, त्या गोलोकाचे चार्ट, ती सगळी माहिती मी तुम्हाला ग्रुपवर काल पण शेअर केली आहे. आज पुन्हा मी करीन. त्याच्यामध्ये पूर्ण तुम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न करा आणि तात्पर्य वाचा. गोलोकाबद्दल माहिती पण मी तुम्हाला पाठवेन आणि नक्की जाणून घ्यायचा. खूप कठीण आहे आणि म्हणूनच पुढच्या टप्प्यांमध्ये आपण अजून याच्यामध्ये, जसं मी म्हटलं की गीतेच्या पुढच्या टप्प्यांमध्ये आपण याच्यात अजून सखोल माहिती घेतो. आता कुठेतरी आपण स्पर्शून जातो त्याला, कुठेतरी फक्त. म्हणून हे जे 3 विष्णू रूप आहेत आणि कशा प्रकारे ते ब्रह्मांडाची, की प्रत्येक ब्रह्मांडामध्ये मग क्षीरोदकधारी आणि गर्भोदकशाही विष्णू आहेत. आणि जे महातत्व ज्यांनी जाणलं आहे या विष्णूच्या रूपांना, ते परमतत्वाला जाणतायत आणि त्यांनाच या दिव्य शक्तीची, आणि तेच मग भगवंतांच्या धामाला पोहोचू शकतात आणि या भौतिक जगातून मुक्त होऊ शकतात. अशावर याच्यावर एक सुंदर असं मुकुंद माला स्तोत्र म्हटलेलं आहे, की एका राजाने, कुलशेखर हा राजा, ज्यांनी मुकुंद माला स्तोत्र म्हटलंय याच्यावरती, की कशा प्रकारे तुम्ही मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करण्यासाठी, आणि मग त्यावेळी काय अवस्था असते.
तर कृष्ण त्वडिया पदपंकजा परम पंजरांतम अद्वय्यमी विशतु मानस राजा हंसः प्राण प्रयाण समये कफवात पित्तैः कंठवरोधन विधौ स्मरणः कुटसते. हरे कृष्ण माताजी. हरे वाचायचं कृष्ण तुम्हाला? माताजी. हरे कृष्ण. हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलांच्या देठांच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याचप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद वायू, पित्त आणि कफ याच्या क्रियेने आकुंचन पावतो, तेव्हा मी तुझे स्मरण कसे करू शकेन? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे तात्विक सत्य सांगितलेलं आहे की किती ज्याप्रमाणे सुंदर. किती सुंदर लिहिलेलं आहे बघा हे, की फुलाच्या देठांच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो त्याप्रमाणे माझ्या मनाला तो तुझ्या कमळाच्या फुलांच्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी दे. आणि मग भागवतामध्ये तर फार सुंदर आहे हो याच्याबद्दल वर्णन. भागवतम तुम्ही वाचाल तर इतके स्कंदांमध्ये सुंदर माहिती आहे की कशा प्रकारे भगवंतांच्या या चरण कमळांवर स्वतःला अर्पण करावं आणि आपलं मन त्यांच्यावरती लीन करावं, आपण स्वतःला लीन. आणि मग म्हणून का परवानगी द्या की जेव्हा मी या कफ वात आणि पित्त की शेवटच्या क्षणी श्वासाच्या की माझा घसा कुठेतरी आवळलेला असेल, कुठेतरी मी सगळी क्षीण झालेली असेल सगळी शक्ती, तेव्हा मी कसं तुझं स्मरण करू शकेन आणि कशा तुला स्मरणात ठेवू शकेन? मग तेव्हा माझी तेवढी स्मरण शक्ती असेल का? किंवा माझं तेवढं माझे अवयव तेवढे सामर्थ्यवान असतील का? कफ वात पित्त या प्रकृतीच्या आणि या सगळ्याच्या अधीन असलेली माझी शारीरिक प्रकृती कशा प्रकारे तुझं स्मरण करू शकेल? हे सात्विक सत्य आणि हे कटू सत्य इथे सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच तुम्ही भगवंतांचं स्मरण कसं करा. वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परम स्थानमुपैति चाद्यम. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो, तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते, त्या फलांपासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा शेवटच्या श्लोकामध्ये सांगितलंय की मग वेदेषु यज्ञेषु तपसु चैव. मग हे वेदांचं अध्ययन जो करतोय, जो तपस्या दान करतो आहे, मग दार्शनिक सकाम कर्म जरी इत्यादी कारण, मग या यज्ञांपासून केलेलं कर्म पण त्या भावनेने जेव्हा तो करतोय, त्या कृष्ण भावनेने, मग त्या इच्छेच्या तो खूप पलीकडे गेलेला आहे. जरी त्या कर्म करण्यापासून त्याला फल प्राप्त होत असेल तरी त्या फळाच्या पासून तो वंचित राहत नाही. त्या फळावर त्याचा अधिकार असतो, कारण तो कुठेही ते कर्म स्वतःच्या इच्छेसाठी करत नाही, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करत नाही, परंतु तो भक्ती मार्गाचा स्वीकार करतो आणि जे यज्ञ तप करतो ते विष्णूला अर्पण करतो. आणि म्हणूनच केवळ भक्तीपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते. आणि मग जे त्याच्या कर्माने त्याला मिळतं आहे त्यावर त्याचा पूर्ण अधिकार आहे, कारण तो भक्तीच्या मार्गावरती ते घेतोय. जसं प्रभुपादांचं उदाहरण मी दिलं की त्यांना एका रिपोर्टरने विचारलं की मग तुम्ही हे सगळं या गाड्यांमधनं करताय फिरताय, तर ते म्हणतात हे माझं काय हो, हे भगवंतांनी दिलेले आणि भगवंतांच्या सेवेमध्येच आम्ही वापरतोय. हे कृष्णाची भावना प्रसार करण्यासाठीच आम्ही याचा उपयोग करतो आहोत. आणि म्हणून हे कुठेही काही चुकीच्या पद्धतीने वापरलं जात नाहीये. आणि म्हणूनच या वापरण्यामध्ये कुठलीही स्वतःच्या इंद्रिय तृप्तीची भावना, की ज्या ठिकाणी आपण पोहोचू शकत नाहीये तिथे आपण याचा अवलंब करतोय आणि तिथे या गोष्टी जर मिळाल्या तर त्या कृष्ण भावनेत मिळतायत आणि त्या कृष्णाच्या कृपेने मिळतायत, कारण त्या भक्ती भावात मिळतायत. आणि म्हणून ह्या भक्ती भावात या फळाची फळाला नक्कीच आपण वापरू शकतो, त्या फळाला नक्कीच आपण सेवन करू शकतो आणि त्याच्यापासून कुठलंही वंचित होत नाही कोणीही. आणि मग अखेरीस या भक्तीपूर्ण सेवा केल्यामुळे त्याला परम शाश्वत धामाची सुद्धा प्राप्ती होते, कारण ती भक्ती भावना जोपासलेली असते, ती भक्ती मार्गावरची भावना जोपासलेली असते. अशा प्रकारे या 8व्या अध्यायाचं आपण समाप्ती करतोय. अशा या 8व्या अध्यायामध्ये
आपण या 8 प्रश्नांची उत्तरं बघितलेली आहेत आणि मृत्यूसमयी कशा प्रकारे भगवंतांचं स्मरण केलं पाहिजे, ते स्मरण केल्याने त्याचे परिणाम काय होतात, कशा प्रकारे या अद्भुत आश्चर्य जे आहे की याचा विचार केला पाहिजे आणि त्यासाठी कशी स्वतःची तयारी केली पाहिजे आणि मग त्याचं स्मरण करण्यासाठी आयुष्यभर स्मरण करणं गरजेचं आहे, की फक्त मी शेवटी करतोय, रिटायर झालोय आणि बसलोय आता आणि मगच मी वाचायचं हे कोणी लिहून ठेवलंय? का तुम्ही स्वतःला आध्यात्मिक मार्गावर मग त्याच्यासाठी श्रद्धा आणि म्हणून ते भक्तीचे 9 टप्पे आहेत. कुठेतरी ती श्रद्धा महत्वाची आहे आणि मग भक्तीचा संग, सत्संग आणि मग त्याच्या पूजा अर्चा आणि या सगळ्यांतून जे मिळणारं भक्त्यांचं ज्या भक्तिभाव जो निर्माण होतो आणि मग कृष्णाचं प्रेम असे हे 9वा टप्पा की कृष्णाच्या प्रेमात पडतो मग तो व्यक्ती की भक्तीमध्ये स्वतःला कृष्ण समर्पित करणं आणि कृष्णावरती प्रेम बसणं आणि मग ती भक्तिमय पूर्ण टप्पे हे पूर्ण पार केले जातात आणि मग कशा प्रकारे भौतिक जग आणि आध्यात्मिक जग की मग त्याच्यामध्ये कुठलाही मग या भौतिक जगातून आणि ज्यांना कशा प्रकारे या दुःखालयांची तुलना केली जाते आणि या दुःखालयामध्ये अशाश्वत जगामध्ये परत यायचं नसेल परमधामाची प्राप्ती करण्यासाठी कशा प्रकारे तयारी केली पाहिजे आणि मग या शुद्ध भक्तीची सर्वोच्चता भक्तीने की मग शुद्ध भक्त कुठल्याही फळापासून वंचित राहत नाही तो त्या नक्कीच त्या फळाला त्याची कारण त्याला त्याच्या पलीकडे गेलेला असतो त्यांनी त्या त्याग इच्छा कुठल्याही स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी नको असतं ते भगवंतांना अर्पण करून त्यांच्या सेवेमध्ये ते केलेलं असतं आणि मग या फळांपासून तो कुठल्याही प्रकारे वंचित राहत नाही अशा ही भक्तीची सर्वोच्चता भगवंतांनी कथित केलेली आहे. हरे कृष्ण. कोणाला काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. मी रेकॉर्डिंग स्टॉप करते. कोणाला प्रश्न आहे?